बघा, बेसन पीठ टाकलं, आलं, लसूण, मिरची, जिरा, याचा कोथिंबीर यांचं वाटण करून टाकलं, हळद टाकली. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि इडलीच्या साचाला तेल लावून घेतलं आणि आता इथून छोट्या छोट्या इडल्या काढून घ्यायच्या. बघा, आता मी कोबी थापून ठेवला, थोडंसं हे काढला, कोबीच्या वड्या तयार झाल्या. आता ह्या कोथिंबीर वड्या करते.